कर मेरी यार, जरा सांस तो ले दिलदार। चल फिक्र न गोरी मार यार, है दिन जिंदड़ी दे चार। हौले हौले हो जाएगा प्यार चलिया, हौले हौले हो जाएगा प्यार, हौले हौले हो जाएगा प्यार चलिया, हौले हौले हो जाएगा प्यार। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण लिरिकल स्टेटस एडिटिंग करणार आहोत। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काय अडचण असल्या किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असला आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मशीन ओपन करून घ्यायची आहे। अलर्ट मशीन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मशीनमध्ये बुकमार्क शेडिंग आणि शिफ्ट शेडिंग इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क शेडिंग ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे। इमेज घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, 11.12 सेकंदापर्यंत यायचं आहे, तिथपर्यंत आपली इमेज वाढवून घ्यायचं आहे। त्यानंतर परत आपल्याला इथे स्टार्टिंगला जायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपण एक इथं लिरिकल व्हिडिओ दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। लिरिकल व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे। कट करून घेतल्यानंतर त्या लिरिकल व्हिडिओवरती आपल्याला टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचं आहे, लायटिंगमधून आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथून आता आपले जे काही इमेजेस आहेत ते आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत। तर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। फोल्डरमध्ये गेल्यानंतर इथून आपले जे काही इमेजेस आहेत ते आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत। तर भावांनो, मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथं ॲड करून घेऊन घेतो। तर भावांनो, आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं शेकीपिक द्यायचे आहे। त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे एक नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे। परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथे ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात खाली यायचं आहे आणि जो लिरिकल व्हिडिओच्या खाली आपण इमेज ॲड केलेला आहे त्याच्यावरती टच करून आपल्याला इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे। पेस्ट करून दिल्यानंतर परत ते इमेजवरती टच करायचं आहे। ब्लेंडिंगमध्ये जाऊन आपल्याला काहीची ब्लेंडिंग अशी कमी करून घ्यायची आहे। कमी करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत बॅक घेऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, परत शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे। परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 11.12 सेकंदापर्यंत यायचं आहे। तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन तो इफेक्ट आपल्याला तिथं पेस्ट करून त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत इथं समोर यायचं आहे, इथं एक्स्ट्रा 2 बीट दिले तो इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत त्या इमेजपर्यंत यायचा आहे। परत त्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। आता काय करायचं आहे, आपल्याला इथं सर्वात खाली यायचं आहे आणि जो एक्सपोजर कामा जो इफेक्ट आहे तो आपल्याला तिथं त्याचा डोळा अप करून घ्यायचा आहे आणि तो परत इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला एक समोरच्या बीटवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। जिथं तिथं तुम्हाला एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहे तो इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत तिथं सिंगल बीटवाल्या इमेजेसला आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। फक्त आपल्याला सिंगल बीटवाल्या इमेजेसलाच तो इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे।
इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे आणि परत आपला शिकेपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 13.1 सेकंदापर्यंत यायचं आहे. 13.1 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्या त्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 16.3 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि परत ते इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 19.1 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि परत ते इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन तो इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 22.1 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि ते इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला इथं बॅक घेऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शिकेपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता सर्वात आखरीच्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 14.17 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं एक्स्ट्रा 2 बिट दिलेले आहेत, त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर एक इमेज सोडून द्यायचा आहे, परत 2 त्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 17.17 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत एक इमेज सोडायचा आणि परत त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करून तो इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे यायचं आहे 20.17 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत त्या समोरच्या इमेजवरती टच करून तो इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं आता आखरीच्या 23.17 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत बॅक यायचं आहे. परत आपला शिकेपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि सर्वात खाली तुम्हाला 3 लेअर दिसत आहे, त्या 3 लेअरवरती टच करायचं आहे आणि ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी 3 लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत बॅक यायचं आणि परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि परत इथं 3 लेअरचे आहेत ते तिथं पेस्ट करून द्यायचे आहेत. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत समोरच्या बिटपर्यंत यायचं आहे आणि आपल्या 3 लेअर जे आहेत ते इथं आपल्याला अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं व्हिडिओ आपला पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला व्हिडिओ काय करायचा आहे, गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एक असं नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.